म्युझिकल शाळेला तू जाण
मध्ये आज आम भाड्यान राव पाहिले मुनी अरे सांग राव याचं हे घर असतं ना फेसबुकाचे आमचे हे कोणता चॅट कोणता ते पडे होय आणि आम्ही बरे भाषा राव जायला ते घर बी बरी डिसेंट आहे हा तू सांगत आहो तू ते टॉयलेट बी बरे इंग्लिश बी टॉयलेट असतं किती बुरसकोण होतो ना का होय ती टॉयलेट आहे ना गळे हातीच्या वयर बसवलो मी तू म्हणजे वयर बसता येईल हा त्याच्या वयर बसता येईल बरे भाषा आणि पहिले सांगतो का पहिले काम कर माझी फ्लॅश कर आणि पहिले फ्लॅश मग नाही काम करते ಎಷ್ಟು ಭಾಷೆ सांगणार इंग्लिश टॉयलेट भाषा होताले अरे आई कैसा टॉयलेट यूज केला रे कैसा टॉयलेट यूज केला कैसा टॉयलेट इंग्लिश मराठी कन्नड तेलुगू मल्याळम इंग्लिश कन्नड मल्याळम ऐसा टॉयलेट आहे तुम्ही माउंटन टॉयलेट यूज केला माउंटन टॉयलेट हा माउंटन टॉयलेट हा बरे कसा सकाळी तांबल्या वगैरे दोराचोस माउंटन टॉयलेट आता दोन हातावर घेऊन बसताय आणि तू केसा आहे कंडिशन वार गामा गाप वार के गापा गाप वार घे आणि ते साडी एक मुंगू सेल आणि तांबी घेऊन जा घेत होता वार घे हा कसा वाजणार कसा होय हाव टाकायचे मागणं आहे भाव झाड त्याचा मोर झाला आज दिवसावर मारला रे बघा आउट मुठा अरे तू हुशार सलमता जर मग एक सांगू चार ओळखा पाहून रे ओळखा चार रस्त्याकडे गांधीजी मोत्या उभा कितू झाले कितू दिसू झाले कितू वर्षाचा कधी उभा तो किती उभा गांधीजी चार रस्त्यावर उभा तो किती उभा चार रस्त्यावर उभा तो किती जाणार रे किती तो हुंच वाटे हुंच रस्ते नसता तो हुंचपोलो आता तेवढा पण तो पहिले उभा तू सांग रे गांधीजी तिंगा हो किती आते सांग रे बघा बरं तू सांग गांधीजी वर ओळखा किती उभा होय किती तेको बसव जागा म्हणतो उभा तुझी मायक मध्ये एक मांचित घेऊन दाळ काय बसतो बसाल झालं बाहेर असे सगळे सांगून राहते ना आता इष्ट भेटपुरी हाता सगळा गंग्यात सरकार आपली सिरियल चालू हमारे बंद कर आस्तिक वगैरे छाडू म्युनिसिपालिटी दिसताय आणि तू दिसायला असं आता आम्ही फेसबुकाचे गायला मग कोण भाड्याला फेसबुकाची मला आहे तयार केलं तर म्हणजे घर भाड्या देऊ का अमाउंट असं तुमच्या ना ओके याचे या घरामध्ये आम राहतोय आणि याचे त्या घरात तुम राहपाचे होय होय त्या घरात तुम राहपाचे एक मुके बरे पाय यार सारखं हॉट टेम्परेचर एक राग पास कसले काम कोण काय आणि हे महिन्यात 3000 भाडे पण घर मांडी तोडलं रे ओय तर सगळे हपर सांगता बरोबर ना किती आम डास्टबिन घेऊन होता कोण आम किती ती तोडवाली निर्मूळ आणि पोळीतला नाचिया कुपासा अरे नाचिया कुपासा आगो नितोळसाने एक सांगा का ओ इतू नितोळू ओ खुद आपण एक मिनिट नावा सोडा घर नितोळ करतात त्याचे नाव झाप सांगतात या कप आणि पिकअप ते सांगपा गरज ना तू झाड मध्ये आम भाड्यान राव पाहिले म्हणून आणि तू टॅक्स सांगपा गरज ना ती तोंड मध्ये कोणताही पण तू टॅक्स सांगणार का आमगे घर आम दुसऱ्या भाड्यान दिला आणि ते आमका 15,000 दिताय आणि आमका 3,000 टॅक्स सांगणार 12,000 काय घरी घर बांधून नका घर मादरना सावली मादर मोतो पासू मादर तू केना चित नाका आमगे भाडे करेश मुल कोणा केना चित नाका तू की जाय माग सांग बागरा सोडपड जाय माग सांग बागरा वास्को जाय माग सांग बागरा कानातू जाय माग सांग बागरा की जाय माग केसली हो चलत रे पण डायमंड असलो हो सरल्या पुरो डायमंड आलो असाय ब्रदर डायमंड आलो असाय नेकलेस गेली 12 डायमंड आहे किती का रुपलो बाहेर सगळे बिझनेस हाऊस पाठवू एक बघ सांग तू कितको मोदे सायकल मोदे मोटरसायकल मोदे ट्रेन मोदे हेलिकॉप्टर मोदे प्लेन मोदे माग सांग माग प्लेन आणि बॉम्बा घोस प्लेन आणि बॉम्बा घोस बीबा गरज नाही तिकीट यो दे प्लेन स्वस्तेर चढ खरे बनार देऊ विसरलो शाणो हाव शाणो पुढं लोक माका मोघान पिके म्हणता
पिके म्हणे पिके रे पिके म्हणे पेरी वयलो कावळो इन किती लोक मावती ए थंयसर माझे काळीज आसा ते काळीज हांवें कोणाक दिला चोरून व्हरप नाका देखून लॉक मारला सो नरपा जाले मग 3 लोक ना आणि किती लोक मावती थंयसर माझे लिव्हर आसा लिव्हर मला आणि किती मग सांगा गरज नाही मालूम खूप पडतो